या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। मित्रांनो, आपल्या आयुष्यात बऱ्याच गोष्टी अशा असतात ज्या नसून अडचण आणि असून खोळंबा अशा असतात, तर काही गोष्टी अशाही असतात की ज्या रोजच्या जगण्यात गरजेच्या असतात, जसं की मीठ, नावडतीचे मीठ अळणी आणि किंवा खाल्ल्या मिठाला जागावं ही पूर्वजांची शिकवण आपल्याला मिठाचं महत्त्व सांगतं। पण अति परिचयात अवज्ञात तसंच मिठाचं पण आहे। गरजेपेक्षा थोडे जरी जास्त झालं तरी आपले सारे रूटीन बिनसतं। असं काय होतं की मिठाचा जास्तीचा वापर आजारपणाला निमंत्रण देतो? याचं उत्तर शोधण्यासाठी चला मिठाबद्दल आणि त्याच्या वापराबद्दल अधिक जाणून घेऊ। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण साद लाईव्हचं बेटर लिव्हिंग। खूप वेळा जेवणात मीठ कमी असताना आपण वरून मीठ टाकतो जेणेकरून जेवणाची चव टिकून राहते। काही लोक असे असतात ज्यांना जेवणात मिठाचं भान नसतं, त्यामुळे ते मुद्दाम जेवणात कमी मीठ घालतात। पण तुम्हाला माहित आहे का, तुमची ही सवय जी रोजचा भाग बनली आहे ती तुमच्या आरोग्यासाठी किती घातक ठरू शकते? जेवणात वरून मीठ टाकण्याची सवय तुम्हाला आजारी देखील बनवू शकते। भारतीय पद्धतीचा आहार मुळात जरी चौरस असला मानला जात असला तरी भारतीयांना नमकीन खाण्याची आवड देखील तेवढीच आहे। त्यामुळे आपल्या भारतीयांच्या आहारात पारंपरिकपणे वापरल्या जाणाऱ्या लोणचे, पापड, चटणी यामध्ये भरपूर मीठ असतं। ठराविक एका वयानंतर आहारातलं मिठाचं प्रमाण कमी करणं अपेक्षित असतं। तसं न केल्यास आपल्या शरीरातील चयापचय क्रियेवर विपरीत परिणाम होऊ शकतो। जेवणात जास्त मीठ खाल्ल्यानं तुमचा रक्तदाब वाढू शकतो, त्यामुळे उच्च रक्तदाबाच्या समस्येने त्रस्त असलेल्या रुग्णांना जेवणात मीठ कमी घेण्याचा सल्ला डॉक्टर देतात। जास्त मीठ खाण्याच्या सवयीमुळे तुमच्या शरीरात डिहायड्रेशन होऊ शकतं, ज्यामुळे तुमच्या हृदयावर आणि मज्जातंतूंवर खूप वाईट परिणाम होतो। यामुळे हृदयविकाराचा झटका आणि रक्त गोठणं तसेच हिमोफिलिया ग्रस्त रुग्णांमध्ये रक्त खूप पातळ होण्याचं प्रमाण वाढू शकतं। पब्लिक हेल्थ फाउंडेशन ऑफ इंडियाने केलेल्या अभ्यासात असं आढळून आलंय की प्रौढ भारतीयांना जास्त मीठ खाण्याची सवय जी WHO ने निर्धारित केलेल्या प्रमाणापेक्षा जास्त आहे। अभ्यासात असं आढळून आलंय दिल्ली आणि हरियाणामध्ये दररोज 9.5 ग्रॅम मीठ आणि आंध्र प्रदेशमध्ये दररोज 10.4 ग्रॅम मिठाचं सेवन केलं जातं। आहारात जास्त प्रमाणात मीठ घेतल्यानं रक्तदाबावर घातक परिणाम होतो आणि कालांतरानं हृदयाशी संबंधित आजार होऊ शकतात। तर आहारात मीठ मर्यादित ठेवल्यानं हृदयविकार 25% कमी होतो आणि हृदयाच्या गुंतागुंतींमुळे मृत्यू होण्याचा धोका 20% कमी होतो। आहारातील जास्त मीठ मूत्रपिंडांना कधी भरून न येणारं नुकसान करू शकते। मिठामुळे रक्तदाब वाढतो। या उच्च रक्तदाबामुळे रक्तवाहिन्या कडक होतात, ज्यामुळे रक्त आणि ऑक्सिजनचा प्रवाह कमी होतो आणि त्वचा कोरडी होण्यास सुरकुत्याही लवकर येऊ शकतात। त्यामुळे व्यक्तीचं वय वाढलेलं दिसतं। आरोग्यावर इतरही अनेक नकारात्मक परिणाम होतात। मीठ आणि सोडियम हे शब्द अनेकदा परस्पर बदलून वापरले जातात, जरी त्याचा अर्थ वेगळा आहे। मिठामध्ये सोडियम आणि क्लोराईड असतं। मिठामध्ये असलेलं सोडियम तुमच्या हृदयासाठी वाईट असू शकतं, तर मीठ जीवनासाठी आवश्यक आहे। WHO ने देखील शिफारस केली आहे की प्रौढ व्यक्तीनं दिवसात 5 ग्रॅमपेक्षा जास्त मीठ खाऊ नये। तेव्हा आहारातील मीठ खाण्यावर नियंत्रण ठेवायचं असेल आणि रक्तदाब आणि त्या संबंधित आजारांपासून दूर राहायचं असेल तर काही उपाय आपण नक्की करू शकता। WHO मते आपण दररोज 5 ग्रॅमपेक्षा जास्त मीठ खाऊ नये। जास्त मीठ खाल्ल्यानं शरीरात सोडियम आणि पोटॅशियमचं प्रमाण जास्त होतं, यामुळे उच्च रक्तदाब, हृदयविकाराचा धोका वाढतो। WHO मते दररोज लोक 9 ते 12 ग्रॅम मीठ खातात, जे आरोग्यास हानी पोहोचवते। जेवणात जास्त मीठ खाल्ल्यानं उच्च रक्तदाबाचा धोका वाढू शकतो। रक्तदाबामुळे अनेक आजारांचा धोका वाढू शकतो। उच्च रक्तदाबामुळे दृष्टी कमी होऊ शकते। जेवणात मर्यादित मीठ सेवन केल्यानं तुमचं आरोग्य चांगलं राहतं, जेवणाची चव सुंदर राहते, तसेच अनेक आजारांचा धोका कमी होतो। जेवणात जास्त मीठ घेतल्यानं लठ्ठपणा वाढतो। मिठाच्या अतिसेवनानं शरीरातील कॅलरीज वाढतात, ज्यामुळे शरीरातील चरबी वाढते। मिठाचं जास्त सेवन केल्यानं देखील गॅस्ट्रिक ट्यूमर होऊ शकतो। लठ्ठपणा वाढत असेल तर मिठावर नियंत्रण ठेवा। जास्त मीठ खाल्ल्यानं किडनीच्या आरोग्यावरही परिणाम होतो। तेव्हा जास्त सोडियम शरीरात जातं, तेव्हा मूत्रपिंडाला ते पचवण्यासाठी अतिरिक्त प्रयत्न करावे लागतात। जास्त मीठ खाल्ल्यानं चेहऱ्यावर सूज येऊ लागते। अनेक रिसर्चमध्ये हे समोर आले की मिठाच्या अतिसेवनानं चेहरा फुगलेला दिसतो। जसं की तुम्ही रोज वापरत असलेल्या बटर आणि चीजमध्ये बदल करा।
मोझारेला चीज वापरण्याचा प्रयत्न करा. सॉल्टेड बटरपेक्षा साधं लोणी वापरणं कधीही चांगलं. धणे, अजवाईन, पुदिना, ओरेगेनो, कॅरंबिया आणि तुळस एकत्र घेऊन मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या. त्याला हर्ब सॉल्ट म्हणतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ते बाजारातूनही विकत घेऊ शकता. जिथं शक्य असेल तिथं पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. खाद्यपदार्थांमध्ये वरून मीठ टाकू नका. अशा छोट्या छोट्या उपायांनी तुम्ही आपल्या आहारातील मिठाच्या अतिप्रमाणावर नियंत्रण ठेवू शकता. अति तिथं माती असतेच, तेव्हा आपल्या निरोगी आरोग्यासाठी खाल्ल्या मिठाला जागत, आहारात मिठाला प्रमाणात ठेवा. की आपके टूथपेस्ट में नमक है असं कोणी विचारलंच तर सरळ एक मोठा नो त्याला दाखवा आणि स्वस्त राहा, मस्त खा. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकण सात लाईव्हचं बेटर लिव्हिंग. या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने.